हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा कार्तिक मासाचा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण श्रीला प्रभुपाद यांच्या आशीर्वादाने आणि नामानिष्ठदास प्रभूजी यांच्या मार्गदर्शनामध्ये कार्तिक मासामध्ये हा श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंदाचं वाचन करण्याचं ठरवत आहोत. आणि त्याप्रमाणे आपण आता अध्याय 3 पर्यंत पोहोचलेलो आहोत. तर प्रथम आता मी मंगलाचरणचं पठण करते आणि मग नंतर आपण वाचनाकडे वळूया. हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकीम्. कृष्णाय वासुदेवाय देवकी नन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तु ते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. आपण स्कंद 1 अध्याय 3 आणि श्लोक नंबर 12 पासूनच सुरुवात करतोय. हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. ततः सप्तम आकुत्याम रुचेर्यज्ञोऽभ्यजायत स यामाद्यै सुरगणै अपात स्वायुंभुव अंतरम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. प्रजापती रुची आणि त्यांची पत्नी आकुती यांचा पुत्र यज्ञ नामक भगवंतांचा 7वा अवतार झाला. त्यांनी स्वयंभुव मन्वंतराचे आधिपत्य केले. त्यावेळी त्यांचा पुत्र याम आदी देवगणांनी त्यांना सहाय्य केले. हरे कृष्ण. कोण हरे कृष्ण वाचेल? माताजी, मी वाचू? हा, वाचा. हरे कृष्ण. भौतिक जगाच्या नियमांचे पालन व्हावे म्हणून देवतांकडे असलेली कार्याची पदे अतिशय उन्नत धार्मिक जीवांना दिली जातात. जेव्हा अशा धार्मिक पवित्र जीवांची उणीव असते तेव्हा भगवंत ब्रह्मा, प्रजापती, इंद्र इत्यादी रूपात अवतार घेतात व कार्यभार ग्रहण करतात. स्वयंभू मन्वंतराच्या काळात वर्तमान वैवस्वत मनू आहेत. देवलोकात म्हणजे स्वर्गलोकात इंद्र पदासाठी कोणीही पात्र असा जीव नव्हता. इंद्राचे सिंहासन रिक्त होते तेव्हा स्वतः भगवान इंद्र झाले. त्याचे पुत्र याम इत्यादी देवगण यांच्या सहाय्यक झाले होते आणि अशा रीतीने यज्ञ भगवंतांनी विश्वाचा कार्यभार सांभाळला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अष्टमे मेरुदेव्यां तु नाभेर्जातौ रुक्रमः दर्शयं वर्त्मधीराणां सर्वाश्रम नमस्कृतम्. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवंतांनी नाभी महाराज व मेरुदेवी यांच्या ऋषभदेव नामक पुत्राच्या रूपाने 8वा अवतार धारण केला. या अवतारात त्यांनी पूर्णत्वाचा मार्ग दर्शवला. तो मार्ग पूर्णपणे जितेंद्रिय व सर्व आश्रमांद्वारे सन्मानित अशा परमहंसासाठी अनुसरणीय आहे. हा, अलका माताजी. हरे कृष्ण. आणि पुढचा मग योजना माताजी. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. मानव समाज हा स्वभावता वर्ण आणि आश्रम यात विभागलेला आहे. हे 4 वर्ण आणि 4 आश्रम सांस्कृतिक उन्नती करता आहेत. बुद्धिजीवी वर्ग ब्राह्मण, शासक वर्ग क्षत्रिय, उत्पादक वर्ग वैश्य आणि श्रमजीवी वर्ग शूद्र असे 4 विभाग उद्योग करणाऱ्या लोकांचे आहेत.
आणि ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास हे 4 विभाग आध्यात्मिक मार्गाकडे जाणाऱ्या सांस्कृतिक उन्नतीचे आहेत. यापैकी संन्यासाश्रम हा सर्वोच्च समजला जातो आणि या आश्रमातील जो संन्यासी आहे तो सर्व वर्ण आणि आश्रम याकरता स्वाभाविक रूपाने आध्यात्मिक गुरु आहे. संन्यासाश्रमात उन्नतीचे 4 स्तर आहेत. या स्तरांना कुटीचक, बहुदक, परिव्राजकाचार्य आणि परमहंस असे म्हणतात. परमहंस अवस्था ही पूर्णत्वाची सर्वोच्च स्थिती आहे. ही स्थिती सर्वांसाठी सन्माननीय आहे. राजा नाभी व मरुदेवी यांचे पुत्र ऋषभदेव हे भगवंतांचे अवतार होते. त्यांनी आपल्या पुत्रांना तपस्येच्या मार्गाने पूर्णत्वाच्या मार्गाचे अनुसरण करण्यास शिकवले. असा मार्ग मनुष्याचे अस्तित्व पवित्र करतो, तसेच सतत वर्धमान, शाश्वत अशा आध्यात्मिक सुखाची प्राप्ती करण्याची योग्यता प्राप्त करून देतो. सर्व प्राणी मात्रे सुखाच्या शोधात आहेत, परंतु असे शाश्वत अनंत सुख कोठे प्राप्त होईल हे त्यांना माहीत नाही. मूढ लोक वास्तविक सुख सोडून ऐहिक इंद्रिय सुखाच्या मागे लागलेले आहेत. परंतु असे मूढ लोक हे विसरलेले असतात की अशा तथाकथित इंद्रिय सुखाचा भोग कुत्र्यांकडून व डुकरांकडून देखील केला जातो. कोणताही पशु, पक्षी, प्राणी अशा इंद्रिय सुखापासून वंचित नाही. मानवांसहित सर्व पशुओंना असे सुख प्रचुर प्रमाणात उपलब्ध आहे. तथापि मनुष्य देह अशा हीन सुखासाठी नाही, तर आध्यात्मिक साक्षात्काराने अनंत शाश्वत सुख प्राप्त करण्यासाठी आहे. असा साक्षात्कार तपश्चर्येने प्राप्त करता येतो. तपस्या म्हणजे इंद्रिय संयमाद्वारे आत्मशोधनाचा स्वेच्छेने स्वीकारलेला मार्ग. ज्यांना भौतिक सुखोपभोगाच्या त्यागाचे प्रशिक्षण मिळाले आहे त्यांना धीर म्हणतात. ते इंद्रियांद्वारे विचलित होत नाहीत. असे धीरच संन्यास स्वीकारू शकतात आणि क्रमाक्रमाने परमहंसाच्या स्थितीवर आरूढ होतात. ते समाजाच्या सर्व आश्रमांमध्ये व वर्णांद्वारे सन्मानित असतात. ऋषभदेव महाराजांनी या ध्येयाचा प्रचार केला आणि जीवनाच्या शेवटच्या स्तरात ते या जड शरीराच्या आवश्यकतातून पूर्णपणे अलिप्त झाले. जीवनाचा हा दुर्लभ स्तर किंवा अवस्था मूर्ख लोकांद्वारे अनुकरणीय नाही, परंतु सर्वांसाठी पूजनीय आहे. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. ऋषिभिर्याचितो भेजे नवं पार्थिवं वपु दुग्धम इमाम ओषधिर्विप्रा प्रास्तेनायम स उषत्तमः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे ब्राह्मणांनो, 9व्या अवतारात ऋषींच्या प्रार्थनेवरून भगवंतांनी एका राजाचे शरीर धारण केले, पृथू. या अवतारात त्यांनी अनेक प्रकारच्या औषधी उत्पन्न करता याव्यात म्हणून भूमीची मशागत केली. त्यामुळे पृथ्वी सुंदर आणि आकर्षक झाली. हरे कृष्ण. योजना माताजी. हरे कृष्ण. सादर प्रणाम माताजी. तात्पर्य श्रीला प्रभुपादजी द्वारा श्रीला प्रभुपादजी की जय. पृथू महाराजांच्या आगमनापूर्वी पूर्वीच्या राजाच्या पृथू महाराजांच्या पिताच्या अनाचारी वागणुकीमुळे व सदोष राजकारभारामुळे मोठी अराजकता माजली होती. बुद्धिमान वर्गाच्या लोकांनी, विशेषतः ऋषी आणि ब्राह्मणांनी भगवंतांच्या आगमनासाठी केवळ प्रार्थनाच केली नाही, तर पूर्वीच्या राजाला देखील त्यांनी सिंहासनावरून काढून टाकले. राजाचे हे कर्तव्य आहे की त्याने धार्मिक असावे आणि अशा रीतीने नागरिकांच्या सर्वांगीण कल्याणाची काळजी घ्यावी. जेव्हा कधी राजाकडून कर्तव्याचरणामध्ये दुर्लक्ष केले जाते, तेव्हा बुद्धिमान वर्गातील लोकांनी त्याला पदच्युत केले पाहिजे. तथापि बुद्धिमान वर्गातील लोक राजसिंहासन नियंत्रित करीत नाहीत, कारण जनकल्याणाकरिता त्यांना त्यापेक्षा अधिक महत्वाची कर्तव्ये करावयाची असतात. राजसिंहासन स्वीकारण्याच्या स्थानी त्यांनी परमेश्वराचा अवतार होण्याची प्रार्थना केली आणि भगवंत पृथू महाराजांच्या रूपाने अवतीर्ण झाले. वास्तविक बुद्धिमान लोक अथवा गुणसंपन्न ब्राह्मण कधीही राजकीय पदांची आकांक्षा धरीत नाहीत. पृथू महाराजांनी पृथ्वीतून अनेक गोष्टी प्राप्त केल्या आणि चांगला राजा मिळाल्याने प्रजाच केवळ सुखी झाली असे नाही, तर पृथ्वीचे संपूर्ण दृश्यच सुंदर आणि आकर्षक झाले. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. रूपम सजगृहे मात्स्यम चाक्षुषो दधि संप्लवे नाव्यारोप्य महिमय्याम अपात वैवस्वतम मनुम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. चाक्षुष मन्वंतराच्या शेवटी जेव्हा प्रलय आला आणि पृथ्वी पाण्याखाली बुडाली, तेव्हा भगवंतांनी मत्स्य रूप ग्रहण केले आणि वैवस्वत मनुला नौकेवर आरूढ करून त्याचे संरक्षण केले. सुमन माताजी.
हा, हा सुमन माताजी आता वाचतील. पुढचा हा विमल वाचते. माताजी. हा. हरे कृष्ण. भागवताचे आद्य टीकाकार श्रीपाद श्रीधर स्वामी यांच्या मते प्रत्येक मणू बदलण्यापूर्वी नेहमीच प्रलय होत नाही, आणि तरीही चाक्षुष मणूच्या काळानंतर जो प्रलय झाला तो सत्यव्रताला काही आश्चर्य दाखवावीत यासाठीच घडला. परंतु श्री जीव गोस्वामींनी विष्णू धर्मोत्तर, मार्कंडेय पुराण, हरिवंश इत्यादी अधिकृत शास्त्रातून असे निश्चित केले आहे की प्रत्येक मणूच्या शेवटी नेहमीच प्रलय होत असतो. श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांनी देखील श्रील जीव गोस्वामींचे समर्थन केले आहे. प्रत्येक मणूनंतर होणाऱ्या प्रलयाविषयी भागवतामृत ग्रंथातून उद्धरणे दिली आहेत. या व्यतिरिक्त भक्त सत्यव्रतावर विशेष कृपा दाखवण्यासाठी या विशिष्ट वेळी भगवंत स्वतः अवतीर्ण झाले आहे. स्क्रोल करा. केलं केलं माताजी. हरे कृष्ण. हा, हा. हरे कृष्ण. सु सुर असुरणाम उदधिम मथनात् मंदराचलम दद्रे कमठ रूपेण पृष्ठ एकादशे विभू. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवंतांचा 11वा अवतार कासवाच्या रूपाने झाला. ज्यावेळी ब्रह्मांडातील देव दानवांनी मंदराचल पर्वताचा मंथनासाठी रवीप्रमाणे उपयोग केला, त्यावेळी त्यांनी मंदराचलाला आपल्या पाठीवर धारण केले. हरे कृष्ण. विमल माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारे. एकदा देव आणि दानव समुद्रातून अमृतपान करण्यात गुंतले होते, कारण त्या सर्वांना अमृतपान करून अमर होण्याची इच्छा होती. त्यावेळी मंदराचल पर्वताचा रवी म्हणून उपयोग करण्यात आला आणि भगवत अवतार भगवान कृमीची पाठ त्या सागर जळात मंदराचलाचे आधाराचे स्थान झाले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धान्वन्तरं द्वादशं त्रयोदशमम एव च अपाययत् सुरान् अन्यान् मोहिन्या मोहयन् स्त्रियां. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवान 12व्या अवतारात धन्वंतरीच्या रूपात प्रकट झाले आणि 13व्या अवतारात त्यांनी अत्यंत आकर्षक सुंदर स्त्री मोहिनीचे रूप धारण करून असुरांना मोहित केले आणि देवतांना अमृत दिले. याला तात्पर्य नाहीये या श्लोकाला. आपण पुढचा श्लोक बघूया. हरे कृष्ण. चतुर्दशम नारसिंहम बिभ्रदेव दैत्य. परत एकदा वाचते. चतुर्दशम नारसिंहम बिभ्रदैत्य इंद्रम ऊर्जितम ददार करुजैरुरा वेरकाम कटत्कृत्यदा. काहीतरी चूक झाली, मी परत एकदा वाचते जरा. चतुर्दशम नारसिंहम बिभ्रदैत्य इंद्रम ऊर्जितम ददार करुजैरुरा वेरकाम कटकृत्यदा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. 14व्या अवतारात भगवंत नृसिंह रूपाने प्रकट झाले आणि त्यांनी आपल्या नखांनी हिरण्यकश्यपू या दैत्याचे सुदृढ शरीर चटई विणणारा वेळू चिरतो त्याप्रमाणे चिरले. हरे कृष्ण. पंचदशम वामनकं कृत्वा गादध्वरं बले पदत्रयं याचमानः प्रत्यादित्सु त्रिपिष्टपम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. 15व्या अवतारात भगवंतांनी ब्राह्मण बटूचे रूप धारण केले आणि बळीराजाने आयोजित केलेल्या यज्ञभूमीत ते आले. जरी तिन्ही लोकांचे राज्य मागण्याची भगवान वामनांची इच्छा होती, तरी त्यांनी बळीराजाकडून केवळ 3 पावले भूमी मागून घेतली. हा, सुषमा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य. सर्व शक्तिमान भगवान लहानशा गोष्टीच्या स्थानी कोणाला अखिल विश्वाचे राज्य प्रदान करू शकतात आणि त्याचप्रमाणे भूमीच्या लहानशा तुकड्याची भिक्षेच्या रूपाने याचना करून अखिल विश्वाचे राज्य हिरावून घेऊ शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अवतारे षोडशमे पश्यन् ब्रह्मद्रुहो नृपान् त्रिसप्तकृत्वा कुपितो निक्षत्रम अकरोत् महिम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवंतांनी भृगुपती रूपातील आपल्या 16व्या अवतारात क्षत्रिय लोक ब्राह्मणांची अवज्ञा करीत असल्याचे पाहून क्रोधित होऊन पृथ्वीवर 21 वेळा त्यांचा निःपात केला.
हरे कृष्ण. कोण वाचतंय आता? मी वाचते. हा, अश्विनी माताजी वाचा. क्षत्रिय किंवा शासक वर्गाकडून अशी अपेक्षा असते की त्यांनी बुद्धिमान वर्गातील लोकांच्या मार्गदर्शनाखाली राज्य चालवावे. असे बुद्धिमान वर्गातील लोक इच्छा शस्त्रानुसार अथवा आदर्श ज्ञानाच्या ग्रंथानुसार राजकर्त्यांना मार्गदर्शन करतात. राजकर्ते त्या मार्गदर्शनानुसार राजकारभार चालवितात. जेव्हा कधी क्षत्रियाकडून अथवा शासक वर्गाकडून अशा सुहद विद्वान मनाची अवज्ञा केली जाते, तेव्हा अशा शासकांना पदच्युत करण्यात येते. पदच्युत करण्यात येते. पदच्युत करण्यात येते. आणि अधिक चांगल्या शासनाची व्यवस्था केली जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ततः सप्तदशे जातः सत्यवत्यां पराशरात् चक्रे वेदतरो शाखा दृष्टा पुंसो अल्पमेधसः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्यानंतर भगवंत 17व्या अवतारात सत्यवतीच्या गर्भातून पराशर मुनींपासून श्री व्यासदेवांच्या रूपाने प्रगट झाले. सर्वसाधारणपणे लोक अल्पबुद्धीचे असल्याचे पाहून त्यांनी एका वेदाचे अनेक शाखात आणि उपशाखात विभाजन केले. हरे कृष्ण. मिनल माताजी. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य: मूळचा वेद एकच आहे, परंतु श्रील वेदव्यासांनी साम, यजु, दृक आणि अथर्व अशा 4 भागात त्या मूळ एकाच वेदाचे विभाजन केले आणि नंतर पुन्हा पुराणे आणि महाभारत अशा शाखांच्या रूपाने त्या 4 वेदांचे विवरण केले. वैदिक भाषा आणि त्यातील विषयवस्तू सामान्य व्यक्तींना समजणे फार कठीण आहे. केवळ अतिबुद्धिमान ब्राह्मणांनाच व आत्मसाक्षात्कारी व्यक्तींना वेद समजतात. पण वर्तमान कलियुग प्रायः अज्ञानी लोकांनी भरलेले आहे. ब्राह्मण पित्यापासून ज्याचा जन्म झाला आहे ते सुद्धा शूद्र किंवा स्त्रिया यांच्यापेक्षा अधिक चांगले नाही. ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य हे जे द्विज आहेत त्यांच्याकडून अशी अपेक्षा आहे की ज्यांना संस्कार असे म्हणतात अशी शुद्धीकरणाची प्रक्रिया त्यांनी केली पाहिजे. परंतु कलियुगाच्या वाईट प्रभावामुळे तथाकथित ब्राह्मण इतर उच्च वर्णांची कुटुंबे अतःपर संस्कृती संपन्न नाहीत. त्यांना द्विजबंधू असे म्हणतात किंवा द्विजांचे मित्र आणि कुटुंबीय असे म्हणतात. पण या द्विजबंधूंचे वर्गीकरण शूद्र आणि स्त्रिया यात केले आहे. श्रील व्यासदेवांनी वेदांचे विभाजन पुष्कळशा शाखा आणि उपशाखा यात केले ते अशासाठी की द्विजबंधू, शूद्र आणि स्त्रिया यासारख्या अल्पबुद्धीच्या वर्गातील लोकांनाही त्याचा लाभ व्हावा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नरदेवत्वमापन्नः सुरकार्य चिकीर्षया समुद्र निग्रहादीनि चक्रे वीर्यान्नता परम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. 18व्या अवतारात भगवान राजा रामचंद्रांच्या रूपाने अवतीर्ण झाले. त्यांनी देवतांच्या अभिष्ट सिद्धीकरिता हिंदी महासागराचा निग्रह आणि सागराच्या पलीकडे असलेल्या दैत्य राजा रावणाचा वध करून दैवी शक्तीचा परिचय करून दिला. हरे कृष्ण. अन्वय माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य श्रीला प्रभुपाद द्वारा श्रीला प्रभुपाद की जय. भगवान रामचंद्रांनी मानव रूप धारण केले आणि विश्वाच्या व्यवस्थेचे रक्षण करता यावे म्हणून देवतांचे विश्वाचे व्यवस्थापन पाहणाऱ्यांचे काही अभिष्ट कार्य संपादन करण्याच्या हेतूने पृथ्वीवर अवतार धारण केला. कधी कधी रावण, हिरण्यकशिपू अशांसारखे अनेक मोठमोठे दानव व नास्तिक भगवंतांनी स्थापित केलेल्या सुव्यवस्थेला आवाहन देण्याच्या इच्छेने भौतिक शास्त्र आणि कर्तृत्वाच्या सहाय्याने भौतिक सुधारणात प्रगती करून प्रसिद्ध होतात. उदाहरणार्थ भौतिक साधनांच्या सहाय्याने
इतर ग्रहांवर उड्डाण करण्याचा प्रयत्न म्हणजे स्थापित सुव्यवस्थेला एक आवाहन आहे. एक मिनिट प्रत्येक ग्रहलोकाची परिस्थिती भिन्न भिन्न स्वरूपाची असते आणि भगवंतानी केलेल्या नियमानुसार विशिष्ट हेतूकरिता मानवांचे विभिन्न वर्ग व त्या ग्रहलोकात समावलेले असतात. परंतु भौतिक उन्नतीतील क्षुल्लक यशाने गर्विष्ठ झालेले नास्तिक लोक भगवंतांच्या अस्तित्वाला आवाहन देतात. रावण त्यांच्यापैकी एक होता. त्याला वाटत होते की कोणतीही आवश्यक पात्रता नसताना सामान्य मनुष्यांना आपण भौतिक साधनांद्वारे इंद्रलोकात किंवा स्वर्गात पाठवू शकू. सरळपणे स्वर्ग लोकात जाण्याकरिता एक शिडी उभारावी अशी त्याची इच्छा होती, कारण त्यामुळे स्वर्ग प्राप्तीसाठी लोकांना धार्मिक कर्मे करावी लागणार नव्हती. तसेच भगवंतांनी प्रस्थापित केलेल्या नियमांविरुद्ध इतर कृत्ये करावयाची त्याला इच्छा होती. त्याने साक्षात भगवान रामचंद्रांच्या अधिकाराला आवाहन दिले आणि त्यांची पत्नी सीता हिला पळवून नेले. अर्थात देवतांची इच्छा आणि प्रार्थनेनुसार ते या राक्षसाला दंड देण्यासाठी अवतीर्ण झाले. त्यांनी रावणाचे आवाहन स्वीकारले. त्यांचे पूर्ण कार्य रामायणाची विषयवस्तू आहे. प्रभू श्री रामचंद्र हे भगवंत आहेत. त्यामुळे त्यांनी अशी अद्भुत दैवी कार्य केली की भौतिक दृष्ट्या प्रगत रावणासहित कोणाही मानवास ती करणे शक्य नाही. प्रभू रामचंद्रांनी पाण्यावर दगड तरंगविले आणि हिंदी महासागरावरून पलीकडे जाणारा राजमार्ग निर्माण केला. आधुनिक वैज्ञानिकांनी भारहीनतेच्या क्षेत्रात संशोधन केलेले आहे, परंतु इच्छेनुसार कोठेही भारहीनता आणणे शक्य नाही. भारहीनता ही भगवंतांची निर्मिती आहे आणि त्याद्वारे ते प्रचंड स्वरूपाचे ग्रह उडवू शकतात व तरंगवू शकतात. त्यांनी या पृथ्वीवरील दगडांना भारहीन केले आणि कोणत्याही आधाराविना समुद्रावरून सेतू निर्माण केला. हे परमेश्वराच्या शक्तीचे प्रदर्शन आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एकोनविंशे विंशति मे वृष्णीषु प्राप्य जन्मनि रामकृष्णाविति भुवो भगवान अहरद्भरम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. 19व्या व 20व्या अवताराच्या वेळी स्वतः भगवान श्री बलराम आणि श्री कृष्ण यदुवंशात अवतीर्ण झाले. त्यांनी जगाचा भार क्षीण केला. प्रतिभा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य. या श्लोकातील भगवान या शब्दाचा विशिष्ट उपयोग असे दर्शवितो की बलराम आणि श्रीकृष्ण ही भगवंताची मूळची रूपे आहेत. या संबंधी पुढे स्पष्ट केले जाईल. भगवान श्रीकृष्ण हे या अध्यायाच्या आरंभी वर्णन केल्याप्रमाणे पुरुषाच्या अवतारातून आलेले नाहीत, तर ते स्वयंपूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत आणि श्री बलराम हे भगवंताची पहिली अभिव्यक्ती स्वयंप्रकाश रूप आहेत. श्री बलदेवांपासून वासुदेव, संकर्षण, अनिरुद्ध आणि प्रद्युम्न अशा चतुर्व्यूहाचा विस्तार झाला. भगवान श्रीकृष्ण हे वासुदेव आणि श्री बलदेव हे संकर्षण आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ततः कलौ संप्रवृत्ते सम्मोहाय सुरद्विषां बुद्धो नाम्ना अंजनसुतः कीकटेषु भविष्यति. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्यानंतर कलियुगाच्या आरंभी भगवान देवतांचा द्वेष करणाऱ्यांना मोहित करणाऱ्यांसाठी अंजनाच्या बुद्ध नामक रूपात
नामक पुत्राच्या रूपाने बिहार प्रांतात प्रगट होतील. हरे कृष्ण. नंदा माताजी. माताजी, भगवंताचे शक्तिशाली अवतार भगवान बुद्ध बिहारमधील गया प्रांतात अंजनीचे पुत्र म्हणून प्रकट झाले. त्यांनी सच्च्या धारणेप्रमाणे अहिंसेचा प्रचार केला आणि वेदांनी मान्य केलेल्या पशुहत्येचे खंडन केले. भगवान बुद्ध प्रकट झाले तेव्हा सामान्य जन नास्तिक झाले होते आणि इतर वस्तूंपेक्षा प्राण्यांचे मांसच अधिक भक्षण करू लागले होते. वैदिक यज्ञकर्माच्या नावावर प्रत्येक स्थान कत्तलखानात झाले होते. पशूंची हिंसा अनिर्बंधपणे चाललेली होती. निष्पाप प्राण्यांची दया येऊन भगवान बुद्धांनी अहिंसेचा प्रचार केला. त्यांनी असे सांगितले की वेदातील सिद्धांतांवर आपला विश्वास नाही. तसेच पशुहत्येमुळे मनोवैज्ञानिक दुष्परिणाम कसे होतात यावर त्यांनी जोर दिला. भगवंतावर विश्वास नसलेल्या कलियुगातील मंदबुद्धीच्या लोकांनी त्यांची तत्त्वे स्वीकारली. काही काळपर्यंत त्यांनी लोकांना नैतिक शिस्त आणि अहिंसा याची शिकवण दिली, कारण परमेश्वराचा साक्षात्कार करण्याच्या मार्गावर ही तत्त्वे प्राथमिक पावले होती. त्यांनी नास्तिकांना मोहित केले, कारण त्यांची तत्त्वे पालन करणारे नास्तिक भगवंतावर विश्वास ठेवीत नव्हते. परंतु नास्तिकांनी भगवान बुद्धावर आपला पूर्ण विश्वास ठेवला होता आणि बुद्ध स्वतः भगवंतांचे अवतार होते. अशा रीतीने परमेश्वरावर विश्वास न ठेवणाऱ्या लोकांना त्यांनी आपल्या रूपाने भगवंतावर विश्वास ठेवायला भाग पाडले. त्यांनी अश्रद्धाळूंना स्वतःबाबत श्रद्धाळू बनवले ही त्यांची कृपा होती. भगवान बुद्धांच्या आगमनापूर्वी पशुहिंसा हे समाजाचे अत्यंत ठळक असे प्रमुख अंग मानले जाई. लोकांच्या मते पशुहिंसा म्हणजे वैदिक यज्ञच होते. जेव्हा अधिकृत अशा शिष्य परंपरेने वेदांचा स्वीकार केला जात नाही, तेव्हा वेदांचे जे प्रासंगिक वाचक असतात ते ज्ञान संस्थेतील अलंकारिक भाषेमुळे मार्गच्युत होतात. भगवद्गीतेमध्ये अशा मूर्ख पंडितांवर अविपश्चितः टीका केलेली आहे. वैदिक साहित्याचे जे मूर्ख पंडित दिव्य ज्ञानाचा अनुभव ज्यांना आला आहे अशा शिष्य परंपरेतून या दिव्य संदेशाचे ग्रहण करीत नाहीत, त्यांचा निश्चितच गोंधळ उडतो. त्यांना कर्मकांडात्मक कार्यभाग म्हणजे सर्व काही आहे असे वाटते. त्यांना सखोल ज्ञान नसते. भगवद्गीतेत 15.15 सांगितल्याप्रमाणे वेदैश्च सर्वैरहमेव वेद्य. सर्व वेदांची रचना ही मनुष्याला भक्तीच्या मार्गावर क्रमाक्रमाने उन्नत करण्याकरिता आहे. वैदिक साहित्यातील सर्व विषय भगवंत, जीवात्मा, विश्वाची स्थिती आणि या सर्वांचा परस्पर असणारा संबंध जाणण्याकरिता आहेत. अशा संबंधांच्या ज्ञानाने सापेक्ष कार्याचा प्रारंभ होतो आणि त्याचा परिणाम म्हणजे जीवाचे अंतिम ध्येय भगवत धामाची प्राप्ती याची जाणीव सहजपणे होऊ लागते. दुर्दैवाने वेदांचे अनधिकारी अभ्यासक शुद्धीकरण प्रक्रियेच्या रूपातील संस्कारांवर आसक्त होतात आणि त्या कारणाने स्वाभाविक प्रगती खंडित होते. नास्तिक प्रवृत्तीने भ्रमित झालेल्या अशा लोकांना भगवान बुद्ध हे आस्तिकतेचे प्रतीक आहेत. म्हणून सर्वप्रथम पशुहत्येला प्रतिबंध करण्याची त्यांची इच्छा होती. पशूंची हत्या करणारे लोक दोन प्रकारचे असतात. जीवालाही कधीकधी पशु समजले जाते, म्हणून पशूंची हिंसा करणारा आणि आपले वास्तव स्वरूप विसरलेला असे दोन्ही पशुहत्यारे आहेत. महाराज परीक्षित म्हटले आहेत की केवळ पशुहिंसक लोकच भगवंताच्या दिव्य संदेशात रुची घेत नाहीत. म्हणून लोकांना परमार्थाच्या मार्गावर जाण्याचे शिक्षण द्यायचे असेल तर त्यांना सर्वप्रथम वर सांगितल्याप्रमाणे पशुहत्येची पद्धती बंद करण्यास शिकविले पाहिजे. पशुहत्येचा व आध्यात्मिक मार्गाचा काही संबंध नाही असे म्हणणे निरर्थक आहे. या भयानक सिद्धांतामुळे पुष्कळ तथाकथित संन्यासी कलियुगाच्या कृपेमुळे प्रसिद्ध झाले आहेत. ते वेदांच्या बाह्य स्वरूपाच्या नावाखाली पशुहत्येचा प्रचार करतात. हा विषय श्री चैतन्य महाप्रभू आणि मौलाना चांद काझी यांच्या संभाषणात यापूर्वीच चर्चिला गेला आहे. वेदांमध्ये सांगितलेली पशुहत्या ही कत्तलखान्यातील अनिर्बंध पशुहत्येहून वेगळी आहे. असुर किंवा वेदशास्त्रांचे तथाकथित विद्वान वैदिक शास्त्रातून पशुहत्येसंबंधी प्रमाणे पुढे आणतात. म्हणून भगवान बुद्धांनी वरवर वेदांचा अधिकार अमान्य केला.
त्यांचे इतरही हेतू होते. त्यांना पशु हिंसेबाबतच्या दुर्गुणांपासून लोकांना वाचवायचे होते. तसेच विश्व बंधुत्व, शांती, समता, न्याय यासाठी आरडाओरडा करणाऱ्या पशूंच्याच मोठ्या बांधवांच्या हातून होत असलेल्या पशु हिंसेच्या कृत्यापासून निष्पाप प्राण्यांचे संरक्षण करावयाचे होते. जोपर्यंत पशुहत्या चालते तोपर्यंत न्यायाचा प्रश्नच नसतो. भगवान बुद्धांना हे पूर्णपणे थांबवायचे होते. म्हणून त्यांच्या अहिंसेच्या सिद्धांताचा प्रचार केवळ भारतातच नव्हे तर भारताबाहेर देखील झाला. तात्विक दृष्टीने भगवान बुद्धांचे तत्वज्ञान नास्तिक समजले जाते, कारण त्या तत्वज्ञानात भगवंताचा स्वीकार केलेला नाही. तसेच वेदांचा अधिकार अमान्य केलेला आहे. अर्थात भगवंताची ती छद्मकृती आहे. भगवान बुद्ध हे भगवद अवतार आहेत. ते वैदिक ज्ञानाचे मूळ प्रणेते आहेत. असे असल्याने ते वैदिक ज्ञान नाकारू शकत नाहीत. जे सूर, द्विष किंवा भगवंताच्या भक्तांचा नेहमी द्वेष करणारे दैत्य आहेत, ते वेदांच्या पृष्ठातून गोहत्या किंवा गोहत्येचे समर्थन करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून त्यांनी बाह्यतः वैदिक ज्ञानाचा अस्वीकार केला. पशुहिंसेच्या समर्थनाचे हेच कार्य आधुनिक संन्याशांकडून सध्या केले जात आहे. म्हणून भगवान बुद्धांनी वेदांचे प्रामाण्य संपूर्णपणे नाकारले. ही गोष्ट निव्वळ लाक्षणिक आहे. जर ही गोष्ट निव्वळ लाक्षणिक नसती तर भगवंतांचा अवतार म्हणून भगवान बुद्धांचा स्वीकार केला गेला नसता. तसेच वैष्णव आचार्य कवी जयदेव यांनी आपल्या गीत गोविंदातील दशावतार स्तोत्रात भगवान बुद्धांचा सन्मान केला नसता. भगवान बुद्धांनी त्या काळात योग्य अशा रीतीने वेदांच्या प्रारंभिक तत्वांचा प्रचार केला आणि असा प्रचार श्री शंकराचार्यांनीही केला. तो यासाठी की वेदांचा अधिकार प्रामाण्य पुन्हा प्रस्थापित व्हावे अशा रीतीने श्री शंकराचार्य यांनी आस्तिकतेचा मार्ग सुलभ केला आणि वैष्णव आचार्यांनीही विशेषतः श्री चैतन्य महाप्रभू यांनी सर्वांना भगवत धामात परतण्याचा साक्षात्कारी मार्ग दाखविला. आम्हाला आनंद वाटतो की लोकांना भगवान बुद्धांच्या अहिंसा आंदोलनात गोडी वाटत आहे. परंतु प्रश्न असा आहे की ते लोक या विषयाचा गांभीर्याने विचार करतील काय? जर तसे होत नसेल तर अहिंसेच्या तत्वप्रणालीला काहीच अर्थ राहत नाही. भागवताचा रचना काळ म्हणजे कलियुगाच्या प्रारंभापूर्वीचा काळ होय. भगवान बुद्ध देव सुमारे 2600 वर्षापूर्वी अवतीर्ण झाले. म्हणून भारतात बुद्ध अवताराविषयी भविष्यवाणी केलेली आहे अशी या शास्त्राची स्पष्ट प्रामाणिकता आहे. भागवतात अशा अनेक प्रकारच्या भविष्यवाण्या केलेल्या आहेत आणि एकापाठोपाठ एक त्या प्रत्यक्षात येत आहेत. त्यावरून भागवताची योग्यता समजून येते. भागवत हे भ्रम, प्रमाद, विप्रलिप्सा, कारण पाठव, चूक, भ्रम फसवण्याची वृत्ती, अपूर्णत्व या बद्ध आत्म्यांच्या स्वाभाविक दोषांच्या पलीकडे आहे. मुक्तात्मे या दोषांपलीकडे असतात. म्हणून भविष्य काळात ज्या घटना व्हायला पाहिजेत त्या हे पाहू शकतात आणि अगोदर सांगू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण थांबूया इथे. उर्वरित वाचन आपण उद्या सुरू ठेवूया. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. हरी बोल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. हरे धन्यवाद. कृष्ण. हरे कृष्ण. सायली माताजी रेकॉर्डिंग थांबवताना. थांबवलं का नाही?